मी रामू भटजी ब्राह्मण कुळात जन्म झाल्याने पुन्हा ते 12वे म्हणा पुन्हा ते 13वे असो पुन्हा ते श्राद्धाची कार्य असो किंवा ह्या काशी दिनावरील दशक्रिया करणे असो सारे कार्य आम्हीच करतो. आमच्याशिवाय आहे तरी कोण म्हणा. बाकीच्यांना ही कार्य करायला आवडत नाही म्हणून आमच्या सारख्यांचे जमते हो. म्हणून हे सारे आम्हालाच येते. पण आमच्या सारखे म्हणजे कोण हे एकटा नाही हा. मी रामू भटजी आणि तो सिंचीचा दामू भटजी. एखाद्या ग्रहाप्रमाणे माझ्या सारखा मागे मागे असतो. जिथे मी धावले तिथे आला माझ्या मागे. कशासाठी येतो म्हणा. कशासाठी. ह्याच्यासाठी इकडे जे मिळते ना ते कुठेही नाही मिळत. कारण या क्षेत्रात दाम जास्त दाम म्हणून माझ्या मागे लाल डोक्यात फिरत असतो. पण तुम्हाला म्हणून सांगतो हा त्यात आमची म्हणजे कोण माझी बायको. पुढे ते म्हटलेच आहे करावे तसे भरावे आणि बायकोचे पाय धरावे. मोठ्या घरची पोर म्हणून लग्न करून आणली. काय हो आमच्या डोक्यावर बसली म्हणा. शेतीची करते काय माहिती आहे तुम्हाला. खाते खाते आणि पडून राहते. सारी कामं आम्हाला हो. कचरा काढणे असो थंडी घातली त्यात आता ही थोडी. आता असे करतो या काशी तीरावर लवकर आलोच आहे तेव्हा हे बायको ते आधी लुगडे धुवून घेतो. आधी कशाला म्हणा तर तो शेतीचा आला ना आणि त्याने जर मला बघितले मी हे लुगडे ते धुताना तर सगळीकडे फोन मारत फिरणार हो. रामू बायकोचे लुगडे धुतो. रामू बायकोचे लुगडे धुतो. त्यापेक्षा आता असे करतो तो यायच्या अगोदर एक काम करून घेतो. मग पुढची कामे करायला मी मोकळा. आला वाटते शिंचिता. बायकोची लुगडी धुतो. काय रे मी काय म्हणतो मी माझ्या स्वतःच्या बायकोचे लुगडे धुतो रे. तुझ्या सारखे नाही. तू कुठे काय करतो मला ठाऊक नाही रे. ती वरच्या आणि ती मंजुळा तिच्या घरी काय जातो आणि तिच्या नाणी घरात तिची लुगडी घेतो रे आणि मला शिकवतो. मी काय म्हणतो ते नाही हे जे तू आता काय पाहिलेस ना तू ते बोंब मारून सांगू नको. नाही रे तसा काय मी ते सांगणार नाही. तसा तुझ्यावर विश्वास आहे आहे ना. आणि आमच्या सारखी जोडी सोडून सापडणार तरी कुठे रे. मी रामू आणि तू दामू. पण मी काय म्हणतो या काशी क्षेत्रासाठी काय चालले आहे रे. अरे तुला काही ठाऊक आहे. काय ते? अरे तो खालच्या वाडीतील आनंद भटजी. खालच्या वाडीतला आणू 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 भटजी मस्त. त्याचे रे का त्याने एका मुलीबरोबर प्रेम केले. काय सांगतो. आणू आणि एका मुलीबरोबर. अरे वा म्हणजे खाली मुंडी आणि पातळ धोंडी. मग पुढे काय झाले. सांगतो
थांब पुढे काय झाले हं? तुमच्या साऱ्या लग्नाचे निश्चित झाले काय सांगतो अरे हो ते लग्नापर्यंत लग्नापर्यंत पोहोचले पोहोचले. मग पुढे काय रे लग्न झाले म्हणायचे नाही लग्न झालं होतेच रे हा. पण त्याच्या बापानं या लग्नाला विरोध केला काय म्हणतो हो. ते अनुच्या बापाने लग्नाला बोलावलं. विरोध केला मग पुढे काय? अरे तुझे काय हा तसा शेवटी ब्राह्मण हा. आमच्यासारखा डोक्याने हुशार डोक्याने हुशार असणारच रे. शेवटी ब्राह्मण घरात ब्राह्मण जन्म घरात जन्म झाला रे. पण काय झाले अरे मग काय झाले हा? आणि म्हणजे या मुलीला घेऊन 4 दिवस पर घालून काय फरार सांगतो? तू आणि एका मुलीला घेतले. काय खरं? शपथ सांगतो. तुझ्या आईची शपथ रे. माझ्या आईची कशा माझ्या बापाची कशाला रे? आता आपण असे करू या आजूने आमच्या समाजाचा कलंक केला आहे तेव्हा आपण कसे करू की 4 आपल्या समाजातील लोकांना जमवू आणि त्याला आपल्या समाजावर आपण त्याला वाणीत टाकू. इकडे ये. अजून तुला एक गोष्ट कळली रे कोणती गोष्ट म्हणजे तुला ठाऊक नाही तर नाही अरे तो वरच्या आईचा खालचा सांगू हा तो वरचा ऐकला खालचा शाणू. त्या खालच्या त्या शाणूचं काय? काय सांगू तुला गळ्यात गळा काय गेल्या मनात काय भीती वाटत अरे, काय गाडी आहे का अरे मी जे पाहिलं ना तिकडे ते तुला दाखवल्याशिवाय कसं कळणार रे म्हणून मी तुला जरा दाखवलं पण पुढे काय झाले त्यांचे पुढे काय झाले? अरे गळ्यात गळा काय घेत नाही शब्द काय खाल्ल्या सांगतोस का हा, अरे यांचं लग्नापर्यंत गेलं याचं पण लग्नापर्यंत गेलं आणि त्या शानूने काय केलं माहिती आहे शाणूने काय केलं शानू डोक्याने हुशार म्हणाला काय माहितीयेस ना काय ते तू लग्न करीन तर तुझ्याशी सांगतोस आणि का नाही तर झाले ना तर दुसऱ्या दिवशी जीव देईन रे एवढा तुझ्या प्रेमात उडाला. पण पोरगी तशी हुशार म्हणा पोरगीने काय केले तुला ठाऊक आहे पोरगीने काय केले माहितीये एक नाही दोन नाही पोरगी काय म्हणाली मी माझ्या बाबांच्या शब्दाबाहेर नाही तुझं तू बघ माझं मी बघतो म्हणजे तो वरच्या वाडीचा खालचा खाली आजच्या खाली सांगून सगळं सगळं झालं सगळं. पण मी काय म्हणतो माहिती आहे या गोष्टी काही संपणार नाही पण आम्ही या काशी क्षेत्रावर कशासाठी आलो आहे तो माणूस राहिला कुठं आम्हाला सांगितलं आणि तू राहिला अरे, कुठं त्याचं तरी काय तो जिवंतपणे आपल्या बापाला कधी मारत नव्हता तो आता काय मेल्यावर अरे मारतात आपल्याला काय करायचं आहे तो बापाला मानू वगैरे ना मानू आपल्याला याच्यात आपलं काम का काम करा आणि दाम मिळवा बरोबर. पण असे मी काय म्हणतो तुला जे सांगितलं ते आणलास ना व्यवस्थित हो हो सगळं आम्ही आणलेलं आहे शेण वगैरे आणलास की नाही रे हे शेण विसरून आलो बघ शिंपी तू वेळोवेळी असेच काहीतरी करतो तुला किती वेळा सांगितले रे आणि सांगितलेले बरोबर आणत ना आता किती घोळ करून ठेवणार तू पण असे करू आता जे आणलायस ना हो. त्याच्यातच भागून घेऊ बस बघू तू इकडे आपण तयारी करून घेऊ तो येईल तेव्हा येईल रे. बस बघ मी काय म्हणतो तो येईल ना रे वेळेवर ये तुमची वाट आता. आपल्या ह्याची सोय हो, होईल. याची वेळ आली पाहिजे.
आमचं पोट तरी कसे भरणार नाही तुमचा पोट तुम्ही कसा भरा त्याची मला गरज नाही. हे बघ हे बंद करायला सांगणारा तू तरी कोण रे आम्हाला बंद करा सांगायला मी कोण? हा तू तरी कोण रे आजपर्यंत आम्ही हे असंच करतोय आणि पुढेही असंच करणार रे आजपर्यंत केलं तेवढं ठीक झालं, पण याच्या पुढे हे करता कामा नये. हे बघ हे जे आम्ही कार्य करतो आहे ना ते पुण्याचे कार्य करतो आहे त्यामुळे याचा आडवा येऊ नको हे ब्राह्मणांनो, हे पुण्याचं कार्य करताय ना, हे पुण्याचं कार्य बंद करा. हे बघ हे कार्य काही बंद करणार नाही आणि जर का तू आमच्या आडवा आलास तर तुझे काय होईल हे तुला ठाऊक नाही रे हे ब्राह्मणांनो, हा? हे पुण्याचं कर्तव्य जर बंद करत नसाल तर शेवटी मी तुला समजावून हे सांगतो. बघ, तुला तुला मी सांगतो आहे माझ्या सर्वांची जन्मला तुला येते. बंद नाही होणार कारण हा मला कशातल्या करतात त्याच्यावर मला भासणं होय. हे बघ तुला जर भटमत पाहिजे असेल ना हे काशी क्षेत्र सोडून दुसरीकडे जाणे तिकडे होम हवन होता तिकडचा भटमतला पाहिजे तेवढा घेऊन जा. हे शक्य होणार नाही. मिळणार नाही. कारण काशीची मेढ्याचे भस्म पुण्यवान व्यक्तीचं आणि ते पुण्यवान व्यक्तीचं भस्म माझ्या देवाला चर्चित करायचं असतं. तिथे मला पापी माणसाचं भस्म नकोय. अरे, काय? हे भस्म नेण्यासाठी मी काशीला आलोय. तुझ्या देवासाठीच पाहिजे ना होय. हे सुद्धा आम्ही जे कार्य करतो आहे ना ते सुद्धा देवासाठीच करतो रे. अगदी बरोबर आहे. मी नाही म्हणत नाही. तुम्ही देवासाठी करता योग्य आहे. पण मी इथूनच देवापर्यंत लवकरात हे लवकर बघ, जातोय. तुला शेवटचं सांगतो आहे हे कार्य काही आम्ही थांबवणार नाही आणि आम्हा ब्राह्मणांना तू काही कमी समजू नको तू आता असला तरी आम्ही सुद्धा काही कमी नाही ब्राह्मणांनो, आणि होम हवन तर बंद होणारच नाही मी अजून माझी मर्यादा ओलांडली नाहीये. मी माझी जर मर्यादा ओलांडत मी बापाला असाल तर शेवटी मला न्याय होतो. ब्राह्मणाला बाबा म्हणणं नाही. हे काय थांबवणार नाही. तुला शेवटचं सांगतो. काय ते सांगता हो. कोणाला सांगतो? सांगतो तुला मला. सांगतो आम्ही कार्य काही थांबवणार हा, नाही. माझा विचार अभ्यास मी इथून घेऊनच जाणार. हनुमान शेवटी पाहिजे असेल ना ते आम्ही कार्य झाल्यावर ते गंगेत विसर्जित करू ना ते तुला पाहिजे ते घेऊन जाणे